गुड इवनिंग एवरीवन। मेरा नाम प्रियंका शेट्टी है और बाय प्रोफेशन आई एम टीचर, बट मैं स्पोर्ट्स टीचर बनना चाहती थी, पर फैमिली दे वांट मी टू बिकम अ टीचर, सो आई चूज माय करियर एज अ टीचर। बट स्पोर्ट्स टीचर इज माय बेस्ट, लाइक व्हेनेवर आई गेट अ चांस इन स्पोर्ट्स आई जस्ट पार्टिसिपेट। वेदर वो मैटर नहीं करता कि मैं जीतूँ हारूँ, पर एक स्पोर्ट्स पीस है ना, वो मेरे में बहुत है। नमस्ते, मेरा नाम है सुहासिनी पात्रा। मैं डांसर बनना चाहती थी। वो कल भी करेगी। किसी को ट्राई करना है। ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसा नहीं। ऐसे नहीं अब ट्राई एक-एकाने ट्राय करा, एक-एकाने ट्राय करा, एक-एकाने ट्राय करा, एक-एक अटेम्प्ट। येस, रेडी? जाऊ नको इकडे बॉल लागून ट्राय। आप क्या देख रहे हैं? या रेडी, स्टार्ट। 1 and 2 and 3 and just last. Oh, Yeah. 1 out of 4. So 25 Yeah. correction. 8. हा 2 आणि हा 3 काहीसा हुकलेला, 4 मधल्या पुन्हा एकच आपला गेलेला. and इतना लेट आज and 4. Just a little bit. 2 3 वा खूपच छान. आणि 4. So क्वेश्चन फॉल 1 2 3 आणि 4. बापरे, कमरे एवढं वागतात सगळ्याच. एवढं काम नका करत जाऊ. तहाट मानेने झाला, तहाट का नाही. ठीक आहे, चला स्टार्ट. कमा टाळ्या होऊन जाऊ दे एकदा सगळ्यांनी, ताली. टाळ्या होऊन जाऊ दे. वा खूपच छान. गुड. हा पीछे दे। व्हेरी नाईस. मम्मी पीछे, मम्मी पछू दे गाठ त्यांनाच बांधू द्या. पछू दे श्री। ठीक है चला, अति घाई आपला फुगा बारीक नाही. सॉन्ग लाओ सॉन्ग। आणि काय सॉन्ग लाव पाठवा. 2 झालेले आहेत वंदना मॅडमचे. सॉरी. व्हेरी नाईस. कमॉन. चला लवकर. बिरादार मॅडम लवकर. रुही अजून एक फुगवते तुमच्यासाठी. शेवटचे 30 सेकंद. पछू दिया पछू। शेवटचे 30 सेकंद. 22 21 20 19 18 17 16 15 14 13 12 11 10 9 8 7 6 5 4 3 2 1. बस. वो काउंट नहीं होगा वो काउंट नहीं होगा. खूपच एनर्जेटिक परफॉर्मन्स होता सर्वांचा. इथे आमचे कंटेस्टंट त्यांचे फुगे गोळा दमून करायचंय. ज्यांनी आपले कॉम्प्युटरचे जे फुगे आहेत ते किती पहिलं रुही तू पुढे ये. कितना है काउंट करो. काउंट करू. ये 10 ये ना 2 3 4 5. 1 2 3 4 5 6. बरं, मान्य आहे तुम्हाला.
ठीक आहे मग 600 मी 4 पकडतो माझे आपण त्यांना माझं 4.5. चला ठेवा मॅडमचे ठेवा तिथे ठेवा तिथे ठेवा. ए बाजूला वा कोणीच फुग्यांना हात लाव 8 बाप रे स्पोर्ट्स पर्सनला बीट केलं त्यांनी कंटेस्टंट ज्यांनी सगळ्यात पहिला फुगा घेतला होता हातामध्ये 4. याचे 4 झालेले आहेत याच्यावरून आपल्याला कळतं अति घाई संकटासोबत आपला फुगा पण नहीं नहीं 9 इतने बड़े एकदा दाखवा सगळ्यांना त्यांनी जे फुगवलेत एकदा तुम्ही 7च पकड ना त्यांचे साइज साइज दिखाओ साईज बघा साइज साइज देखो इधर देखो हे आपल्या महाराष्ट्राचे फुगे आणि ओडिसाचे फुगे आहे का काही आहे का आपल्याला ह्या तिघांची हवा एकत्र करायला लागेल ठीक आहे 8.5 ये भी है 8.5 ये भी है 9.5 ठीक आहे हरकत नाही. खूपच छान जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या 4ही स्पर्धेसाठी 5ही जणींसाठी खूप एनर्जेटिक परफॉर्म या ठिकाणी आता कोण आहे?